वेर्णामधल्या ग्रामपंचायत सदस्य अँथनी ब्रॅगन्झा यांच्यावर मालमत्तेत घुसखोरी करत मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय। ब्रॅगन्झा यांचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होतोय। यामध्ये ते तोडफोड करताना स्पष्ट दिसतायत। मिळालेल्या माहितीनुसार वेर्णा ग्रामपंचायत सदस्य अँथनी ब्रॅगन्झा यांच्यावर घुसखोरी आणि मारहाण प्रकरणी एकानं गुन्हा दाखल केलाय। पोलिसात दाखल झालेल्या तक्रारीनुसार ब्रॅगन्झा यांनी तक्रारदाराशी वाद घातलाय। या वादादरम्यान तक्रारदाराच्या मालमत्तेत घुसखोरी करून त्याला मारहाण करत धमकी दिली आहे। यावेळी जवळच असणारे चिकन शॉप पाडले असून त्यात तक्रारदाराने आपले 5 लाख रुपये नुकसान झाल्याचा आरोप देखील केलाय। व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अँथनी ब्रॅगन्झा हे आपल्या हातात हातोडा घेत पत्र्याचे शेड पाडताना दिसतायत। तसंच पायानं उभारलेले पत्रे पाडताना दिसतायत। त्यामुळे हे प्रकरण चांगलंच चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे। याबाबत ब्रॅगन्झा यांची बाजू समोर आली नसून हा वाद कोणत्या कारणामुळे झालाय हे देखील समोर आलेलं नाही। तक्रारदारानं दिलेल्या माहितीनुसार पंच सदस्यानं तक्रारदाराच्या शेजाऱ्याला मारहाण करून धमकावलं असून त्याच्याकडून 5,000 रुपयाचे लाकडी टेबल आणि कुलूप चोरले आहे अशी माहिती आहे। चौकशीसाठी ब्रॅगन्झा यांना लवकरच नोटीस बजावली जाणार असल्याचं पोलिसांनी म्हटलंय।